नमस्कार. मी डॉक्टर निलिमा शिसोदे, श्री पंचकर्म अँड ब्युटी क्लिनिक, गोखलेनगर, सेनापती बापट रोड, पुणे. हेल्दी रेसिपीज पार्ट 3. आजच्या भागामध्ये आपण अगदी सोपी छोटीशी रेसिपी बघणार आहोत. याच्यामध्ये आपण चिया सीड्स ह्या वापरणार आहोत. चिया सीड्स ह्या अतिशय हेल्दी अशा लॉट्स ऑफ अँटीऑक्सिडंट्स त्याच्यामध्ये आहेत आणि ब्लड शुगर कमी करण्यासाठी ते अतिशय उपयुक्त असं एक बारीकसं धान्य आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. उष्णता पण ते कमी करतं, ब्लड शुगर लेवल ही तुमची बॅलन्स होते आणि हे कंप्लीट प्रोटीन आहे. याच्यामध्ये सगळे इसेन्शियल अमायनो ॲसिड्स याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आहेत. अँटीऑक्सिडंट्स याच्यामध्ये भरपूर आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. तुमचे बोन्स जे आहेत ते स्ट्रॉंग करायलासुद्धा हे मदत करणार आहे आणि दातसुद्धा याच्याने छान स्ट्रॉंग होणार आहेत. याच्यामध्ये छानपैकी कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे भरपूर प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे तुमची बोनची डेन्सिटी ही वाढणार आहे. त्यामुळे ज्यांना हाडांचा त्रास आहे त्यांच्यासाठीसुद्धा या सीड्स ह्या अतिशय उपयुक्त आहे. तसंच या तुमच्या डायजेशनला पण मदत करणार आहे. त्या जेव्हा पाण्यात घातल्या जातात तेव्हा लगेचच त्या फुगतात. तर त्याच्यामुळे त्या फायबर भरपूर आहे. त्याच्यामध्ये कॉन्स्टिपेशनपासून तुमचा बचाव होतो. याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात आहेत आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये तुमची बुद्धिमत्ता वाढायलासुद्धा मदत होते. वेट मॅनेजमेंटसाठी सुद्धा हे उत्तम आहे. वजन कमी करायला, कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करतं आणि तसंच हे याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड हे अतिशय म्हणजे 5 ग्रॅम इतकं ते 28 ग्रॅममध्ये आहे. फायबर्स पण भरपूर आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन हे अतिशय भरपूर प्रमाणात असं हे खूप छान असं चिया सीड्स आहेत. याला असं छानपैकी रात्री किंवा 1 तासभर जरी आधी तुम्ही पाण्यात भिजलं तरी ते असं बुळबुळीत असं एक लेअर त्याच्यावर निर्माण होतो आणि ते पचायला हलकं किंवा डायजेशनला मदत करणारं अशा पद्धतीचं होतं. तर अशा पद्धतीने ते छान भिजवून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही तुळशीच्या बियासुद्धा वापरू शकता. जर चिया सीड्स नसतील तुमच्याकडे तर तुळशी बी पण तुम्हाला माहिती आहे की अतिशय थंड असं असतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान अँटीऑक्सिडंट्स आहेत. ते तुमच्या पचनाला पण मदत करतं कारण त्यात भरपूर असे फायबर्स आहेत. इम्युनिटी तुमची वाढवतं. तुमचं शुगरसुद्धा कंट्रोल व्हायला याच्याने मदत होते आणि छान हेल्दी तुम्ही राहू शकता. तर हा एक बेस घेणार आहे आपण चिया सीड्स किंवा तुळशीच्या बिया. या थोड्याशा अगदी 2-3 चमचे घेतल्यात तरी पुरे आहेत. तर ह्या तुम्ही छानपैकी पाण्यामध्ये भिजत घालायच्या आहेत आणि त्यानंतर ते छान फुगून येतील. त्यानंतर वरून आपण त्याच्यात काही इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मिक्स सीड्स ज्या मिळतात, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, नंतर जवस आहे. तर अशा ज्या कुठल्या मिक्स सीड्स तुम्हाला मिळतील तर त्या तुम्ही त्यात घालायच्या आहेत. कारण मिक्स सीड्स ज्या आहेत त्यातसुद्धा खूप छान ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे जे तुमच्या हृदयाची हेल्थ सुधारतं. फायबर्स भरपूर आहेत, पचनाला मदत करतं आणि त्याच्यामुळे प्रोटीन भरपूर आहे यात. त्यामुळे वेट लॉस करायला पण मदत करतं. एक फुलनेस येतो तुम्हाला चिया सीड्स आणि मिक्स सीड्स याच्यामुळे तुम्हाला पोट भरल्यासारखं वाटतं आणि यामुळे तुमची ब्लड शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये येते. इन्फ्लेमेशन बॉडीतलं कमी होतं. नंतर इम्युनिटी तुमची बूस्ट व्हायला मदत होते आणि ब्लड शुगर लेवलसुद्धा कमी होते. नंतर यात आपण घालणार आहोत ॲपल्सचे बेनिफिट्स तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर ॲपल हे दात, डायजेशन आणि हृदय याची हेल्थ चांगली ठेवण्यासाठी किंवा प्रिव्हेंट करण्यासाठी उपयुक्त आहे. याच्यामध्ये खूप जास्त अँटीऑक्सिडंट्स आहेत. नंतर हे डायजेशनला मदत करतं, वेट लॉसला पण मदत करतं कारण एक पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे पटकन जेवायची इच्छा होत नाही आणि त्यामुळेच आपली ब्लड शुगरसुद्धा मेंटेन व्हायला त्याचा उपयोग होतो. तसंच ब्रेन टिश्यूला पण नरिशमेंट देतं, इम्युन सिस्टीम बूस्ट करतं आणि हृदयासाठी सुद्धा चांगलं आहे. तसंच आपण त्यात अंजीर घालणार आहोत. ते अंजीरसुद्धा तुम्हाला माहिती आहे आयर्नचा रिच सोर्स आहे. हृदयाची हेल्थ त्यामुळे चांगली राहते, तुम्ही हेल्दी राहता. आयर्न आणि कॅल्शियम त्यात भरपूर आहे, त्यामुळे हाडंसुद्धा तुमची मजबूत राहतात आणि स्किनसुद्धा हेल्दी आणि ग्लोईंग अशा पद्धतीची स्किन तुमची होते. याच्यामध्ये खूप अँटीऑक्सिडंट्स आहेत, फायबर्स भरपूर आहेत, त्यामुळे पचायलासुद्धा अतिशय हलकं किंवा पोट साफ व्हायला मदत पण करतं. नंतर तुमची इम्युनिटी पण बूस्ट होते याच्याने आणि वेट लॉसलासुद्धा मदत करतं. वजन तुमचं कमी व्हायला मदत होते.
तर हे सगळं तुम्ही घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. यात आणखीन तुम्ही काही गोष्टी घालू शकता, म्हणजे द्राक्ष तुम्ही यात घालू शकता किंवा डेट्स पण तुम्ही यात घालू शकता. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, द्राक्ष तुम्ही नेहमीच घेता. तर द्राक्ष हे पचायला अतिशय हलके आणि पोट तुमचं साफ करणारे अशा पद्धतीचे आहे. हृदयाची हेल्थ तुमची चांगली होते, कोलेस्ट्रॉल तुमचं कमी होतं आणि ब्लड सर्क्युलेशनसुद्धा इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. अतिशय छान पित्तशामक अशा पद्धतीची द्राक्ष असतात, उन्हाळ्यात येतात भरपूर प्रमाणात. आणि मेमरी बूस्ट करायला किंवा तुमचं कॉग्निशन, बुद्धिमत्ता वाढायलासुद्धा याचा उपयोग होतो. नंतर तुमच्या हाडांची मोबिलिटी जी आहे, सहज लवचिकता, ती ते टिकून ठेवतं. स्किनलासुद्धा ते अँटी एजिंग आहे, वेट मॅनेजमेंटला चांगलं आहे, आय प्रोटेक्शन देतं आणि रेटिनाची हेल्थ पण तुमची चांगली राहते, बोन हेल्थ चांगली राहते, डायजेशनला मदत करतं. तसंच आपण आता डेट्स पण वापरणार आहोत त्यात. खजूर जे आहेत ते खजूरसुद्धा अतिशय उत्तम असे एनर्जी बूस्ट अशा पद्धतीचे आहे. याच्यामध्ये आयर्न भरपूर असतं, त्यामुळे प्रेग्नंट वुमनलासुद्धा हे खूप छान आहे. ॲनिमियासुद्धा तुमचा प्रिव्हेंट होतो, रक्त तुमचं वाढतं आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत. त्यामुळे डायजेशन हेल्थ चांगली होते, अँटी एजिंग इफेक्ट मिळतो, हृदयाचं हेल्थ चांगली राहते. कारण याच्यामध्ये पोटॅशियम आहे. पोटॅशियममुळे तुमचं ब्लड प्रेशरसुद्धा मेंटेन व्हायला मदत होते. नंतर ब्रेन फंक्शन, कॉग्निशन, बुद्धिमत्ता ती पण वाढायला उपयोग होतो. बॉडी हेल्थ सुधारते आणि हाडांनासुद्धा मजबूती देतं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सेलेनियममुळे. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये अंजीरचे छोटे छोटे तुकडे करून, नंतर ड्रायफ्रूट्स, ॲपल, हे सगळं तुम्ही त्यात घालणार आहात आणि छानपैकी मिक्स करून हे तुमचं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि हा तुम्ही ब्रेकफास्ट आज करायचा आहे. हा अतिशय हेल्दी, पचायला हलका आणि खूप सारे न्यूट्रिशन व्हॅल्यू खूप चांगली असलेला असा झटपट होणारा ब्रेकफास्ट आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच काही हेल्दी रेसिपीजसह. नमस्कार. स्वस्थ रहा, निरोगी रहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.